दक्षिण रायगडमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी एकत्र आलेली आहे। 37 जागांवर भाजप आणि राष्ट्रवादी एकत्र लढणार आहे। 2 जागांवर महायुती फिसकटल्याचं दिसतंय। शहापूर आणि घोसाळे जागांवर महायुती फिसकटलेली आहे। रायगड जिल्ह्यात महायुतीमधील घटक पक्षांमध्ये समन्वय नसल्याचं पुन्हा एकदा दिसून आलेलं आहे। नगरपालिका निवडणुकीप्रमाणे जिल्हा परिषद निवडणुकीतही रायगड जिल्ह्यात महायुती बारगळलेली आहे। जिल्हा परिषदेच्या 59 जागांपैकी दक्षिण रायगडातील 37 जागांसाठी भाजप आणि राष्ट्रवादी यांची युती झालेली आहे। तरी देखील 2 जागांवर एकमत होऊ शकलं नाहीये। शहापूर आणि घोसाळे या 2 जागांवर दोन्ही पक्षांचे उमेदवार आमने सामने आलेले आहेत। तर उत्तर रायगडमध्ये भाजप आणि शिंदेची शिवसेना एकत्र आलेली आहे। उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत बंडखोरांची मनधरणी सुरू होती। उत्तर रायगडामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने ठाकरेंच्या शिवसेनेशी जुळवून घेतलेले आहे।